नमस्कार मित्रांनो, विहंग मॉडेलने हे एक नवीन उत्पादन तुमच्यासाठी खास आणलेलं आहे. नाव आहे द फ्लाइंग विंग. अशा 2 रंगांमध्ये हे उत्पादन उपलब्ध होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की हा फक्त पंख आहे, पण तरीसुद्धा हा खूप लांब अंतरापर्यंत व्यवस्थित उडत जाऊ शकतो. अशा बॉक्समध्ये हे ग्लायडर तुम्हाला मिळणार आहे. हे RTF प्रकारचं म्हणजे रेडी टू फ्लाय प्रकारचं ग्लायडर आहे. म्हणजे तुम्ही घेतल्यानंतर लगेचच हे उडवण्यासाठी मैदानावरती जाऊ शकता. पण तरीसुद्धा ते जास्त चांगल्या पद्धतीने उडावं आणि जास्त वेळ टिकावं यासाठी थोड्याशा ॲडजस्टमेंट किंवा थोडीशी जुळवणी करणं हे आवश्यक असतं. फार तर 5 ते 10 मिनिटाचा वेळ त्याच्यासाठी लागणार आहे. तर हे सगळं कसं करायचं हे आता आपण पाहूया. याची बॉक्स उघडल्यानंतर तुम्हाला आतमध्ये 3 गोष्टी मिळतील. एक याचं संपूर्ण सूचनापत्रक आहे, हे वाचून तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू शकता. दुसरी म्हणजे एक छोटी प्लॅस्टिकची पिशवी आहे. याच्यामध्ये एक 2-3 रबर बँड आणि गलोलीसाठी म्हणून वापरण्याची एक रबरची पट्टी आहे. आणि हे आपलं विमान हे अशा पद्धतीने घडी करून ठेवलेलं आहे. आता हे विमान उघडल्यानंतर हे अशा पद्धतीने पूर्ण तयार होणार आहे. छोटे रबर बँड हे इथे लावल्यावरती हे विमान उडण्याच्या तयारीत राहील. पण आपटल्यानंतर त्याच्या एजेस पुढच्या कडा खराब होऊ नयेत. आणि दुसरं म्हणजे पुढच्या कडेला थोडासा उतार द्यावा लागतो. तर तो कसा द्यायचा आणि एज मोडू नये, कड मोडू नये ह्याच्यासाठी सेलोटेप कशी लावायची या 2 गोष्टी आपण आता बघून घेऊया. सर्वप्रथम हे विमान असं उघडून सपाट पृष्ठभागावर ठेवा आणि त्याची ही संपूर्ण पुढची कड इथून इथपर्यंत जी आहे याला आपल्याला उतार द्यायचा आहे. त्याच्यासाठी सगळ्यात चांगला भाग म्हणजे आपल्या अंगठ्याचं नख. तर अंगठ्याच्या नखाने मी इथे ठेवून दाब देऊन तुमच्या लक्षात येईल मी इथे त्याला अशा पद्धतीने उतार देतोय. असं 1 किंवा 2 वेळा तुम्ही पुरेसा दाब देऊन ही पुढची कड आहे त्याला अशा पद्धतीने उतार द्या. दुसऱ्या बाजूलाही अशाच पद्धतीने उतार द्यावा लागेल. हे अशा पद्धतीने त्याला पुढच्या बाजूने उतार तयार झाल्यानंतर आपल्याला तो उताराचा जो भाग आहे हा सेलोटेपने व्यवस्थित कव्हर करायचा आहे. त्यामुळे सेलोटेपचा एक मोठा तुकडा घ्या आणि हा तुकडा असा व्यवस्थित त्या उतारावरती चिकटवा. लक्षात घ्या की सेलोटेपचा निम्मा भाग जो आहे हा पुढच्या बाजूला मोकळा राहिला आहे, तो आपल्याला खाली वळवायचा आहे. त्यामुळे इथे आपण ही सेलोटेप लावून घेतली आणि ही सेलोटेप आता उरलेली खालच्या बाजूला वळवली आणि त्यानंतर परत चिमटीमध्ये धरून ही सेलोटेप अशा पद्धतीने घट्ट बसवून घेतली. ही मागच्याही बाजूनी सेलोटेप घट्ट बसवून घेतली. हा थोडासा तुकडा जो पुढे राहिलेला असेल तर तो कात्रीने कापून टाकायचा आहे. याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला आपल्याला सेलोटेप लावून घ्यायचे. आता ही छोटी प्लॅस्टिकची पिशवी आहे ती उघडा आणि त्याच्यातले वस्तू बाहेर काढा. तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये मी एक 2-3 रबर बँड्स तुम्हाला दिलेले आहेत आणि त्याचबरोबर साधारणपणे अर्धा मीटर लांबीची ही गलोल म्हणून वापरण्यासाठीची रबरची पट्टी जी आहे ही अशा 2 पट्ट्या त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता आपल्याला हा रबर बँड घेऊन ह्याच्या ज्या 2 खाचा आहेत या खाचांमध्ये हा अडकवायचा आहे.
त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की हे विमान जे आहे हे अशा अवस्थेमध्ये राहील. समोरनं जर पाहिलं तर इथे विमानाला म्हणजे पंखाला एक कोन दिलेला आहे, तो तुमच्या लक्षात येईल. आणि अशा पद्धतीने हे विमान इथे व्यवस्थित राहील. जेव्हा तुम्हाला हे उडवायचं असतं त्यावेळेला तुम्हाला याची अशी घडी करून सोडता येतं. उंचावर गेलं की हे विमान हे जे आहे हे अशा पद्धतीने पंख उघडतो आणि खूप उंचावरती हे विमान सुटल्यामुळे खूप अंतर तरंगत जाऊ शकतं. पण आत्ता जर का आपण हे उडवायचा प्रयत्न केला तर ते उडणार नाही. याचं कारण ह्याच्या मागचा हा जो महत्त्वाचा भाग आहे फ्लाईंग विंग, याच्या खाली जी एक रेघ आहे त्याच्या खाली दाखवलेला, याला एलेव्हॉन असं म्हणतात. तर हे जे एलेव्हॉन्स आहेत हे एलेव्हॉन आत्ता सपाट आहेत असे, ते आपल्याला थोडेसे एक 5 ते 7 डिग्री 5 ते 7 अंश वर उचलायचे आहेत दोन्ही बाजूचे, आणि दोन्ही बाजूचे समान प्रमाणामध्ये ते उचलायचे असतात. तर ते कसं करायचं ते आता पाहूया. त्याच्यासाठी ही घडी जी आहे ही खूप पक्की असायला पाहिजे, आणि ती पक्की करण्यासाठी एखादी प्लॅस्टिकची पट्टी घ्या आणि ती पट्टी या घडीमध्ये ठेवा आणि त्यानंतर ही व्यवस्थित दाबून घ्या. ही घडी अशी स्पष्ट आणि चांगली दाबली गेलेली दिसायला पाहिजे. त्याचप्रमाणे ह्याही बाजूला ही पट्टी घट्ट दाबून घ्या. आता इथे वाकवताना तुमचा पंख जो आहे किंवा फोम जो आहे हा क्रॅक होणार नाही. त्यामुळे हा अशा पद्धतीने हलक्या हाताने वरती वाकवायचं आहे. जितकं डावीकडचा वाकवतोय तेवढ्याच प्रमाणामध्ये उजवीकडचाही वाकवायचा आहे. हे करत असताना समजा जर तुम्हाला कट असा क्रॅक झाल्याचा आवाज आला तर घाबरण्याचं काही कारण नाही, तेवढं होत असतं त्याचं. आणि काहीही जरी डॅमेज झालं तरी सेलो टेपने आपल्याला ते केव्हाही रिपेअर करता येतं. त्यामुळे अशा पद्धतीने या पंखाला एलेव्हॉन्सना आपण दोन्ही बाजूला कोन दिलेले आहेत. आणि ते झाल्यानंतर पहिल्यांदा खोलीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ते धरून पुढच्या बाजूला टाकून त्याची टेस्ट फ्लाईट किंवा चाचणी उड्डाण करायचं असतं. त्याची ग्रिप पाहून घ्या. अंगठा खालच्या बाजूला आहे, 2 बोटं वरच्या बाजूला धरलेली आहेत, आणि टाकताना ताकद लावून हे आपल्याला अशा पद्धतीने पुढे टाकायचं असतं. तर हे रबर जे आहे हे अशा पद्धतीने हातामध्ये धरा. अंगठ्यावरनं हे रबर आपल्याला असं ओढता आलं पाहिजे. त्यानंतर मॉडेल हे साधारणपणे या ठिकाणी धरायचं आहे आणि हे रबर जे आहे हे याच्यावरती अडकवायचं आहे, हुकमध्ये अडकवायचं आहे. हे अशा पद्धतीने हे मॉडेल धरायचं आहे. आणि आता For books by Mr. Madhav Khare, visit www.jyotsnaprakashan.com.
For many other products, from paper gliders up to remote controlled planes, exhibitions, workshops, lectures, etc., visit www.alerios.in or write to alerios.aeroclub@gmail.com.